काय मस्त आहे ना चकली. कशी झाली एकदम खुसखुशीत. मी म्हटलं होतं भाजणी जर परफेक्ट असेल तर तुमची चकली 100% खुसखुशीत बनणारच. चला तर सुरू करूया मग रेसिपीला. सर्वप्रथम आपल्याला भाजणी घ्यायची आहे 4 कप किंवा 4 वाट्या. मोजून मापूनच आपण घेतोय. तर ही वाटीचं आपण प्रमाण घेतलेलं आहे. जेवढी वाटी आपण घेतली त्याच वाटीने आपल्याला पाणी मेजर करायचं आहे. तर 3 वाट्या पाणी, 4 वाट्या भाजणीचं पीठ, त्या 4 वाट्या भाजणीच्या पिठाला 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे. गॅसवर आपण पाणी तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये मीठ. हे करण्यामागचं असं कारण की मसाला पूर्ण चांगला मिक्स होतो आणि सर्व पिठाला बरोबर छान क्रश केलेला ओवा साधारण 2 चमचे. तसेच 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर घेऊया. त्यातच अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा किंवा त्यापेक्षा कमी हिंग. त्यानंतर साधारण 3 चमचे आपण इथे तीळ घेतलेले आहेत. आणि आपल्याला मोहन म्हणून बटर वापरायचं आहे. तर हे जी साईज दाखवलेली आहे क्यूबची ती साधारण 1 ते 1.5 क्यूब वापरू शकता किंवा 2 पूर्ण क्यूब वापरले तरी काही हरकत नाही. पण जर तुमच्याकडे मोठा क्यूब असेल बटरचा तर तो साधारण 1.5 घ्या, 1.5 क्यूब घ्या. आता हे उकळी येऊ द्यायचे. बटर हा खूप महत्त्वाचा घटक आहे आपल्या रेसिपीतला, ज्याने आपल्या चकल्या खूप खुसखुशीत बनणार आहे. त्यामुळे बटर टाकायला विसरायचं नाही. आता आपण हे पीठ मळून घेतोय. तर हळूहळू जे मिश्रण आहे त्या पिठामध्ये ओतायचं. सगळं एकदम ओतायचं नाही, कारण आपल्याला पीठ जे आहे खूप जास्त आसट पण नाही मळायचं आणि खूप जास्त कडक पण नाही मळायचं. एकदम नॉर्मल मीडियम त्याची कन्सिस्टन्सी असणं महत्त्वाचं आहे. खूप जास्त कडक मळलं तरी साच्यातून सुटणार नाही आणि आसट झालं तर त्या जे चकली आहे ती खुसखुशीत बनणार नाही, ती अतिशय मऊ बनेल. तळल्यानंतरही ती मऊसर लागेल. तर तसं न होऊ द्यायसाठी आपल्याला हळूहळू पाणी मिक्स करायचं आहे, मिश्रण मिक्स करायचं आहे आणि छान प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. नॉर्मल त्याचा थिकनेस असला पाहिजे किंवा टाईटनेस असला पाहिजे पिठामध्ये. तर आता आपण हाताने छान ते कालून घेऊया, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की अजून किती मिश्रण, जे मसाल्याचं मिश्रण आहे ते ॲड करण्याची गरज आहे असं. तर ऑलमोस्ट आपल्या तर काही गरज नाही आहे. जेवढं पाणी होतं आपण ते वापरलेलं आहे. तर गोळा इथे तयार झालेला आहे. 10 मिनिटासाठी तो भिजत ठेवायचा आहे. 10 मिनिटानंतर तेलाचा हात लावून परत एकदा चांगला गोळा मळून घ्यायचा. त्यानंतर साच्याला आतल्या बाजूने संपूर्ण ठिकाणी तेल लावून घ्यायचं. चकलीच्या साच्याला देखील तेल लावून घ्यायचं आणि मध्ये रोल बनवून मिश्रण भरायचं. गॅप राहता कामा नाही कुठेही, जेणेकरून चकली जी सुटते ती एकसारखी सुटेल, मध्येच तुटणार नाही. तर पूर्ण अगदी कट टू कट पीठ भरला गेलं पाहिजे. आणि आता आपण चकली बनवून घेऊया. तर अगदी हळूहळू साच्यातनं ती सुटल्या गेली पाहिजे आणि खूप जवळजवळ त्याचं ते जे आपण वेटोळे घेतोय ते अगदी जवळजवळ घ्यायचे, जेणेकरून तेलात सोडल्यानंतर पण हे चकलीचे असे भाग सुटत नाही किंवा मोकळे होत नाही, ते एकत्रित राहतात. म्हणजे बांधल्या गेली पाहिजे इन शॉर्ट. तर अशाच प्रकारे आपण चकली बनवून घेऊया बाकीच्या. बघू शकता की
काटे आलेले आहेत, जे चकलीचं चांगली चकली असण्याचं वैशिष्ट्य आहे की परफेक्ट चकली बनते हे कशावरून ओळखायचं, तर जेव्हा साच्यातून सुटतं तेव्हा त्याला बारीक बारीक काटेरीसारखं दिसतंय. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपलं मिश्रण झालं, याचा अर्थ पीठ बरोबर मळलं गेलेलं आहे. आता महत्त्वाचा भाग जो राहिला आहे शेवटचा, तो म्हणजे तळण्याचा. आणि साच्यातून कुठेही ती तुटत नाही आहे, तुकडा पडत नाही आहे. एकसारखं बरोबर मिश्रण सुटलं जाते. एकीकडे तेल तापत ठेवलेलंच होतं. जेव्हा आपण चकली सोडतो त्यावेळेस गॅसची आच कमी करून घ्यायची. सुरुवातीला चकल्या संपूर्ण त्यामध्ये तेलामध्ये सोडून घ्यायच्या आणि ज्यावेळेस चकली जरा अशी बांधल्या जाते किंवा कडक व्हायला लागते त्यावेळेस गॅसची आच फुल करायची आणि त्याच वेळेस झाऱ्याने आपल्या चकल्या पलटवायच्या किंवा उलटवायच्या. तर आधी गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. नंतर जेव्हा हळूहळू चकल्या तळायला सुरुवात होतील त्यावेळेस गॅसची फ्लेम आपण वाढवून घेणार आहोत आणि लालसर होईपर्यंत चकली आपल्याला तळून घ्यायची आहे. तर इथे आपल्या चकल्या छान तळल्या गेलेल्या आहे, अगदी लालसर अशा. एकदम परफेक्ट चकली तयार झालेली आहे. अजून आपण अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व चकल्या तळून घेऊया. एक तर तुम्ही हाताने पण सोडू शकता किंवा अशा प्रकारे झाऱ्याने देखील तुम्ही चकली तेलामध्ये सोडू शकता. जर तुम्हाला माझी चकलीची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, तसेच रेसिपी शेअर करायला देखील विसरू नका. ही रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. थँक्यू. आणि असेच व्हेज दरबारसोबत नेहमी कनेक्टेड राहा.